मित्रांनो, ही गोष्ट एका मुलीबाबत आहे जी अनोळखीरित्या एका खाडीजवळ पोहोचते आणि नकळत ती अनाहूत तत्सम दुष्ट शक्तींना आपल्या जीवनात समावून घेते। मी त्या ठिकाणाचं नाव सांगून त्याची बदनामी करण्याची इच्छा नाही ठेवत, म्हणून ते नाव गुपितच राहील। तर एक खाडी होती आणि ती अजून पण आहे। ती खाडी दिवसा पाहायला गेलो तर खूप सुंदर आणि रम्य वातावरण असलेली, जिकडे बघावं तिथे झाडीच झाडी आणि त्यातच पाऊस। मग ती खाडी अत्यंत हिरवीगार आणि सुंदर दिसायची। तेथे मन खूप प्रसन्न व्हायचे। तिथे वाहणारी एक खळखळ छोटीशी नदी, तेथील पक्ष्यांचा किलबिलाट। पण म्हणतात ना, प्रत्येकाचं एक गुपित असतं, त्या खाडीचं देखील होतं एक अमानवीय गुपित। सकाळी सुंदर दिसणारी ती खाडी संध्याकाळ होत होत आपले रूप बदलायची आणि रात्र तिच्या सोबतीस असताना तेव्हा तर ती खाडी एक उदास खंडर वाटायची, पण उदास आणि धीर गंभीर अशी की जणू काहीतरी ती लपवण्यासाठी प्रयत्न करू पाहते। ती दिवसा आणि रात्री ती त्या लपवलेल्या गोष्टींना खुले सोडते। सर्वत्र काळोखच काळोख असायचा त्या ठिकाणी, जणू उजेडाचं राज्य येऊन त्या खाडीत संपतं। अतृप्त आत्म्यांची आसरा होती ती खाडी। त्या खाडीपासून काही एक अंतरावर वस्ती आहे। तिथले स्थायिक लोक असे मानायचे की त्यांचे जवळचे सगळे सोयरे जे मृत पावले आहेत ते पिशाच बनून त्या खाडीमध्ये सामावले जायचे। त्यांचा अतृप्त आत्मा त्या खाडीत फिरायचा आणि जो कोणी एखादा अनोळखी व्यक्ती किंवा नवीन कोणीही त्या खाडीजवळ जाई तेव्हा तो तिथेच नाहीसा होई। त्या खाडीची देखील वस्तीच्या लोकांना प्रचिती व्हायची, म्हणून त्या लोकांपैकी कधी कोणी तिकडे फिरकत नसे। रात्रीचं काय तर दिवसा देखील पण लोक तिथे जात नसत। आधीकाळी त्या वस्तीतील लोक मासे पकडण्यासाठी तरी तिथे जायचे, पण आता मात्र त्या खाडीकडे कोणीच फिरकत नव्हतं। पण आता खूप वर्ष उलटून गेले होते। त्या वस्तीच्या ठिकाणी आता एक सुंदर असे टॉवर झाले होते। त्यामध्ये काही जुने लोक तर काही नवीन राहायला आले होते। जे जुने राहणारे लोक होते त्यांना त्या खाडीबद्दल माहिती होती, पण जे नवीन होते त्यांना काहीच माहीत नव्हतं। आणि त्या टॉवरमध्ये काही दिवसांनी एक कुटुंब तेथे 12व्या मजल्यावर राहायला आले होते। त्यांना ती जागा खूप आवडली। त्या कुटुंबामध्ये वर्षा नावाची मुलगी होती। तिला तिचे आई बाबा आणि एक मोठा भाऊ होता। असेच हे छोटंसं कुटुंब तेथे त्या घरात राहायला आले होते। सर्वांनी घराची पाहणी केली। त्या घरात 3 रूम होत्या। वर्षाने आपल्या स्वतःकरिता सोयीस्कर आणि खिडकीतून बाहेरील सुंदर दृश्य दिसणारी एक रूम निवडली आणि त्यांनी आपले हे घर व्यवस्थितपणे बसवले। वर्षा खूपच खुश होती, कारण तिच्या आवडीची जागा तिला भेटली होती। असेच खिडकीतून बाहेर लक्ष घालत तिची नजर एका ठिकाणावर खिळली। जणू ती मंत्रमुग्ध होऊन ते पाहत होती। ती हिरवळ जागा, ते खंडर दिसले आणि ती जागा म्हणजे खाडी। पण वर्षा त्या खाडीच्या सौंदर्यास वरवरून भुलली होती, पण आत त्या खाडीतील ते काळे रहस्य तिला माहीत नव्हते। पुढे घडणाऱ्या घटनांचा तिने स्वप्नात देखील विचार नसेल केला। वर्षाचे आई बाबा कामाला जायचे आणि वर्षा कॉलेजला आणि तिचा भाऊ प्रथमेश जॉबला जायचा। सर्वात लवकर घरी येणारी ही वर्षाच होती, म्हणून ती घरी देखील एकटी असायची। तिला तरी एकटं राहणं असं कंटाळवाणं वाटायचं। तिला जोडीला कोणी नव्हतं। ती रोज एकांतात असायची आणि आपल्या खिडकीतून बाहेर त्या खाडीचे मोहक रूप टेहाळत बसायची। आणि त्यातल्या त्यात तिला भूतांच्या गोष्टी वाचण्याचा अतोनात छंद होता। तिला भूत हे काय असतं याबद्दल तिला उत्सुकता असायची, पण तिने भूत कधी पाहिले नव्हते। एके दिवशी सायंकाळी जेव्हा सर्वजण घरी आले, त्यांचे जेवण वगैरे उरकले। वर्षाने आपल्या आईच्या हाताखाली मदत केली व सर्व कामं करून ती तिच्या नियमितपणे खोलीमध्ये गेली। तिच्या मनात एक विचार आला की दिवसा इतके मन मोहून टाकणारी ही खाडी रात्रीच्या वेळी कशी दिसत असेल बरं। या विचाराने तिने खिडकीतून डोकावून बाहेर पाहिले, तेव्हा ती खाडी अत्यंत विद्रुपीकरण झालेली विचित्र पिशाच रूपी वाटत होती आणि सर्वत्र काळोख होता। पण त्या खाडीचे काही पडसाद स्पष्ट दिसत होते। मध्येच कुंत्रे भुकत होते। पावसाचे वातावरण असल्याने ढग दाटून आले होते। थंडगार वारा वाहत होता आणि अशातच वर्षा त्या खोलीच्या खिडकीतून बाहेर त्या खाडीला पाहू लागली। तिला पाहताच वर्षाच्या मनात एक उदासीनता जाणवली। एक भीती, तरारा निर्माण झाला वर्षाच्या मनात आणि तेवढ्या तिकडे वर्षाच्या रूममध्ये कोणीतरी प्रवेश केला होता। त्याचे पाऊल दबकत दबकत वर्षाच्या दिशेने येत होते। वर्षाच्या खोलीमध्ये तेव्हा एक अंधारसा होता, पण नंतर तिच्या मागून कोणीतरी आले आणि वर्षा असा आवाज येत एक हात वर्षाच्या खांद्यावर पडला। वर्षा दचकली। खांद्यावर पडलेला तो हात, तो आवाज, त्या थंडगार वातावरणामध्ये देखील वर्षाच्या अंगास घामाच्या धारा लागल्या। तिने मागे वळून पाहण्याची हिंमत होईना, तरीही घाबरून तिने मागे पाहिले। खोलीमध्ये अंधार होता। वर्षाने नीट निरखून पाहिले तर तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रथमेश, तिचा मोठा
भाऊ होता. त्यानेच तिला वर्षा अशी हाक मारली. वर्षा आपल्या भावास पाहून आणखीच चिडली, कारण त्याने तिला एकांतात येऊन घाबरवलं होतं. वर्षाला असे घाबरलेले पाहून प्रथमेशला हसू सुटले. त्याचं हसणं खूप चालू होतं, पण वर्षाचा रागावलेला चेहरा पाहून त्याने तिची माफी मागितली आणि पुन्हा असं बोलणार नाही हे देखील म्हणाला. प्रथमेशने तिला पाहून विचारले, काय ग वर्षा, काय तू एकटक त्या खाडीकडे बघत असतेस? इतकी काय हरवून गेलीस विचारात की जे मी तुझ्या रूममध्ये आलो हे देखील तुला समजले नाही? तेव्हा वर्षा आपल्या भावास बोलू लागली की ही खाडी अरे सकाळची किती सुंदर दिसते आणि आता बघ ना तिला, किती भयंकर रूप आहे तिचे. प्रथमेश तिचे बोलणे शांतपणे ऐकत होता. तिचं बोलून झाल्यावर तो बोलला, कशी बघत बसते त्या खाडीकडे, नको असं बघत जाऊस, उगाच नको ते विचार करते आणि घाबरत जाते. असे बोलून प्रथमेशने वर्षाला झोपायला सांगितले व तो तिला गुड नाईट बोलून झोपायला गेला. आणि वर्षा, तिला तर झोपच येत नव्हती. तिला खूप उत्सुकता जाणवू लागली होती आता त्या खाडीबद्दल. तोच विचार करीत करीत वर्षा झोपी गेली आणि रात्री अचानकच तिला एक आवाज येऊ लागला. जणू कोणी श्वासासकट वर्षाचे नाव फुंफारत आहे हे तिला जाणवले. वर्षा. त्या आवाजाने वर्षा खडबडून जागी झाली. तिला वाटलं भास झाला असेल आपल्याला, म्हणून ती तशीच झोपी गेली. सकाळी उठून वर्षा तिची सर्व कामे आटोपून नाश्ता करण्यास बसली, पण ती टेबलावरील असलेल्या पोह्यांना चिवडत रात्री झालेल्या तिच्या भासाचा विचार करीत होती. हे तिच्या आईने बघितले की तिची मुलगी काही विचारात आहे. वर्षाच्या चेहऱ्यावर काळजीचे सावट होते आणि ते तिच्या आईने हेरले होते. त्यावर तिची आई तिला म्हणाली, वर्षा बाळा, मी तुला केव्हाची पाहते, मग आजपासून तू कसल्या तरी विचारात आहेस, काय झाले आहे? वर्षा आपल्या चेहऱ्यावरचे भाव लपवत काही नाही आई, काही नाही असं बोलून ती तिचा नाश्ता संपवून कॉलेजला जायला निघाली आणि घराबाहेर पडली. जाता जाता तिच्या बिल्डिंगच्या खालच्या आवारात एक वृद्ध माणूस तिला दिसला. तो माणूस बराच वृद्ध होता. असं वाटत होतं की तो तिथलाच एक स्थायिक आहे. वर्षाला वाटले त्या वृद्ध माणसाला त्या खाडीबद्दल काही माहीत असेल तर आपण विचारून पाहावं, विचारायला काय हरकत आहे असे म्हणून ती त्या माणसाकडे वळली व त्याच्याजवळ गेली. तो आपले काहीतरी काम करत होता आणि वर्षाने त्याच्याजवळ जाऊन त्याला विचारले, नमस्ते आजोबा, मी वर्षा. त्यावर त्या आजोबाने वर्षाकडे एका अनोळखी नजरेने पाहिले आणि हुंकारला, त्यावर वर्षा पुढे बोलू लागली, आम्ही इथे नवीन राहायला आलो आहोत. असे वाटत आहे की तुम्ही इथे खूप वर्ष झाली राहत आहात. त्यावर तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, हो, मी या नजीकच हे टॉवर बनण्यापूर्वीपासून राहतोय. वर्षा पुढे म्हणाली, हो का, बरं आजोबा, तुम्ही इथे अजून आहात म्हणजे आजूबाजूचा परिसर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. कसं आहे ते? त्यावर आजोबा आपले काम थांबवत वर्षाकडे पाहू लागले आणि म्हणाले, हो माहीत आहे, पण तू का विचारतेस? वर्षाने त्यांना, नाही आजोबा, असंच, तुम्हाला त्या खाडीबद्दल माहीत असेलच मग तर. वर्षाच्या तोंडून खाडी हा शब्द ऐकताच क्षणी आजोबांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले व ते चिंताग्रस्त दिसू लागले की ही कोण मुलगी आहे आणि खाडीबद्दल का विचारते ही मला. पण त्या आजोबांनी वर्षाला त्या खाडीबद्दल सांगण्यास टाळाटाळ केली. पण आपली वर्षा जिद्दी होती. ती ऐकणाऱ्यातली नव्हती. तिने त्या आजोबांना सांगण्यास प्रवृत्त केले आणि असे करत आजोबा मानले व आजोबांनी वर्षाला खाडीबद्दलचा एकन एक इतिहास सांगितला. तेव्हा वर्षाला कळून चुकले की ती खाडी पछाडलेली होती. तेथे अतृप्त आत्म्यांचा वास आहे आणि दर अमावस्या पौर्णिमेला त्या खाडीमध्ये विचित्र हालचाली होतात. हे सर्व ऐकल्यानंतर वर्षाचे डोळे मोठे झाले आणि एक भीती तिच्या मनात दाटून गेली. तिचे अंग शहारले. ती आजोबांपासून निघून आली आणि कॉलेजमध्ये आली, पण लेक्चरमध्ये तिचे काही मन लागेना. वर्षा घरी आली. सायंकाळ झाली होती. सर्वजण आले होते. सर्वांचे जेवण झाले होते. तिने देखील सर्व कामे आटोपून आपली रूम गाठली आणि त्या खिडकीतून सगळीकडे बघितले. आकाशात चंद्र दिसत होता. त्याचा उजेड सर्वत्र पसरला होता आणि चांदण्या चमचम करत होत्या. आणि ते पाहतच वर्षा कॅलेंडरवर पाहायला धावली आणि तेथे तारीखेच्या खाली ठळकपणे पौर्णिमा असे लिहिले होते. वर्षाला लगेच आठवले त्या वृद्ध माणसाने काय सांगितले होते की पौर्णिमा आणि अमावस्या रात्री त्या खाडीत हालचाली होतात. वर्षा आपल्या खिडकीकडे धावली. बाहेर कुत्रे त्या खाडीच्या दिशेने पाहत भुंकत होते. वर्षाला बाहेर फक्त चंद्रप्रकाश दिसत होता. त्या खाडीकडे काही हालचाली नव्हत्या. ती परत आपल्या बेडवर आली आणि भूतांच्या गोष्टी वाचण्यात गुंग झाली. बराच वेळ उलटून गेला आणि अर्ध्या झोपेत असलेल्या वर्षाला घड्याळातील टोलने उठवले. तिने पाहिले तेव्हा घड्याळात 12 वाजले होते. वर्षा जागी झाली आणि उत्सुकतेपोटी ती आपल्या खिडकीजवळ आली. तिने बाहेर त्या खाडीकडे पाहिले, पण तिला बाहेर पाहून निराशाच भेटली. फक्त कुत्रे भुंकण्याचा आवाज तिला येत होता. तिला वाटू लागले काही नाही वाटत इथे. ते वृद्ध आजोबा उगाचच घाबरवत होते. वर्षा खिडकीपासून माघारी फिरणार तितक्यातच तिला खाडीत काहीतरी हालचाल होताना दिसली. वर्षाला त्या अंधारमय खाडीमध्ये एक वेगळंच दृश्य दिसू लागले. एक लहानसा उजेड होता जो त्या खाडीमध्ये हलताना तिला दिसत होता.
दिवा होता तो, पण थोडा पुढे जाऊन तो एका नदीजल बंद पडला. त्या नदीत चंद्रप्रकाश पडला होता. उजेडाने ती नदी साफ दिसत होती. वर्षाला अजून एक हालचाल तिथे दिसली. त्या नदीतून काही सावल्या बाहेर पडू लागल्या आणि हवेत तरंगू लागल्या. जणू काय त्या खाडीमध्ये त्याची त्या प्रेतात्म्याची जत्राच भरलेली होती. तेव्हा त्याच क्षणी वर्षाला परत जाणवले की आपल्या मागे कोणीतरी आहे. त्याची तिला जाणीव झाली. तिला वाटले प्रथमेश दादा आहे, पण वर्षा त्या समजाने मागे वळून बघते तर मागे कोणीच नव्हतं. होती तर एक भयान शांतता. वर्षा खूप घाबरलेली होती आणि तशीच ती घाबरत तिच्या बेडवर येऊन झोपते. किती झाले तरी तिला झोप येत नसते. तिला तिच्या डोळ्यासमोर ते खिडकीचे दृश्य दिसू लागते, पण काही वेळ उलटल्यानंतर तिला झोप लागते. सकाळ होते, पण सकाळ झाली तरी वर्षा तिच्या रोजच्या वेळेत उठत नाही. तिचे आईबाबा आणि तिच्या भावाला वाटते की वर्षा का नाही आली आहे, उठली की नाही आज. तेव्हा ते वर्षाला बघायला जातात की काय झाले. तिला तिच्या रूममध्ये जाऊन बघतात तर वर्षा अजून झोपलेली असते. तिची आई तिच्या बाजूला येऊन बसते आणि तिला उठवायला बघते. वर्षाला स्पर्श करताच वर्षाच्या आईला कळते की वर्षाचं अंग पोळतंय. तिला ताप आलाय. तापेमुळे तिचे बाबा लगेच डॉक्टरला बोलावून घेतात आणि तिला तपासतात व औषध गोळ्या देऊ करतात. वर्षा तशीच बेशुद्धावस्थेत असते. डॉक्टर तिच्या घरच्यांना काळजी घ्यायला सांगतात आणि निघतात. वर्षाची आई काळजीत पडते की काय झाले आहे वर्षाला, आणि तिची आई वर्षासाठी देवाकडे प्रार्थना करते. देवा, माझ्या मुलीला बरं करा. काही वेळ जातो. वर्षा शुद्धीवर येते. वर्षाला काहीसं बरं वाटत असतं. मग ती थोडं खाऊन पुन्हा आराम करत असते. तेवढ्यात प्रथमेश दादा तिला भेटायला येतो. वर्षाला काहीसे बरे वाटत असते म्हणून ती आपल्या भावास काही सांगायचे ठरवते, पण तो तिला तिचं न ऐकता आराम करण्यास लावतो आणि असा काही विचार करू नकोस हा सल्ला देऊन जातो. पण वर्षा गप्प बसणारी नव्हती. ती विचार करते की आपण त्या खाडीत जाऊन बघायचंच की काय आहे ते, तिथे काय दिसते आपल्याला. एखाद वेळ तिथे माणसे पण असू शकतील म्हणून आपण जाऊन पाहायचंच. तिने तिच्या तापेचा देखील विचार केला नाही. वर्षाने दुसऱ्या दिवशी तिथे जाण्याचा निर्णय घेतला आणि ती कॉलेजच्या टायमिंगच्या वेळी निघून जाते खाडीत. तेथे जाताच सकाळची मोहून टाकणारी ती खाडी तिला दिसते. खाडीचे ते रूप पाहून जणू ती फिदाच होते. तिचे ते मोहक सुंदर दृश्य तिला हरवून टाकते, संमोहित करते तिला. तेथूनच हवेत उडणारे ते पांढरे शुभ्र बगळे, ते वातावरण, ती थंड हवा, सगळं तिच्या मनाला मोहण्यासाठी माफक होतं. सगळीकडे उंच उंच झाडी होती. तरीही थोडे आत जावे म्हणून ती आतमध्ये गेली. काही अंतरावरती तिला एक झाडाला झोपाळा दिसला. ही गोष्ट विचित्र होती. कान अशा या विरान जागेत कोण झोका बांधून खेळत असेल. ती तरी देखील न भीता झोपाळ्यावर जाते आणि झोपाळ्यावर बसते व हळूहळू झोके घेऊ लागते. तिला तेव्हा खूप आनंद होतो. जसे जसे ती झोके घेऊ लागते तसेच तिची नजर एका ठिकाणी खिळते. एका झाडाच्या खोडाजवळ एक चमकदार वस्तू पडलेली असते, लगभग आपल्या तळहाता इतकी आणि गोल अशी. वर्षा झोपाळ्यावरून उतरते आणि त्या वस्तूकडे जाऊ लागते. ती जवळ जाते आणि ती पडलेली चमकदार वस्तू हातात घेते आणि ती वस्तू म्हणजे पायातील पैंजण असते, खूपच चमकदार चांदीची. वर्षा जेव्हा ती पैंजण हातात घेते त्या क्षणी तेथील वातावरण बदलू लागते. काळे ढग पसरू लागले. एक थंडगार वाऱ्याच्या झुळका वर्षाला शिवून जात होत्या. त्याला घाबरून वर्षा तेथून पळाली. ते सगळं पाहून वर्षा तिथून धावू लागली. तेथेच मध्येच एका रस्त्यात त्या आजोबांनी वर्षाला धावताना पाहिले. वर्षा तशीच आपल्या घरात आली आणि कोणाला काही न सांगता आपल्या खोलीत शिरली. तिला तेव्हा लक्षात आले तिच्या हातात काहीतरी आहे. तिने मुठ्ठी उघडून पाहिली तर त्यात ती पैंजण होती. वर्षा दमली होती. ती आधी पाणी प्यायली, मग शांत होऊन आपल्या जागेवर बसली व ती पैंजण पाहू लागली. तिने ती तिच्या पायात घातली आणि प्रथम तिने वाजवून पाहिली. छन छन आणि नाचू लागली. तिचे नाचणे बेताल होते. ती थांबेना झाली होती, पण अचानक ती भानावर आली व थांबली आणि ती पैंजण तिने आतमध्ये ड्रॉअरमध्ये ठेवून दिली आणि बाहेर सर्वांसोबत परत जेवण करून आली. आणि तिने पाहिले की पैंजण बाहेरच होती. ती तिच्या जागी नव्हती, ती जमिनीवर होती. वर्षाने त्याकडे दुर्लक्ष केले आणि ती तशीच ठेवून दिली. तिला वाटले पडली असेल आपल्याकडून ठेवताना असे म्हणून ती झोपली. आणि पण आज ती खाडी पाहायचे विसरून गेली. दमली असल्याने ती लवकरच झोपी गेली. वेळ झाला होता. वर्षा गाढ झोपेत होती. तरी देखील तिच्या कानात काहीतरी आवाज ऐकू येत होता. एक छन असा ती त्या आवाजाने थोडीशी जागी झाली आणि पुढे तो आवाज तिला स्पष्ट ऐकू येऊ लागला. छन. त्या आवाजाने वर्षा आता खडबडून जागी झाली. तो आवाज तिला एकदाच आला होता आणि तो सुद्धा तिच्याच खोलीमधून. वर्षा खडबडून जागी झाली तेव्हा तो आवाज बंद झाला. तिच्या खोलीमध्ये सर्वत्र अंधार होता म्हणून काही आजूबाजूचे दिसत नव्हते. फक्त खिडकीमधून
चंद्रप्रकाश आत येत होता. तोच उजेड. त्यात आपल्या खोलीच्या एका कोपऱ्यामध्ये शीतलला एक प्रतिमा दिसली, जी तिच्या खोलीच्या एकदम कोपऱ्यात उभी होती. त्या संबंधित प्रतिमेची काही हालचाल होत नव्हती. अंगावरती पांढऱ्या वस्त्राचा पेहराव होता आणि चेहरा पूर्ण काळोखात बुडालेला. चेहरा अंधारात होता की केस होते ते जे चेहऱ्यावर आलेले आणि चेहरा झाकत होते. वर्षा ते पाहतच बसली. तिचे डोळे मोठे झाले, त्या प्रतिमेलाच घुरत होते. काय आहे ते? तितक्यात त्या प्रतिमेची हालचाल होत आहे असे वर्षाला दिसले. वर्षाने आपले पांघरून घट्ट आपल्या चेहऱ्यावर ओढून घेतले. तेव्हा हळूहळू वर्षाच्या कानी एक आवाज पडू लागला. छन छन छन. जणू त्या संबंधिताच्या पायात तेच पैंजण आहे जे वर्षाने त्या खाडीमधून आणले होते. वर्षाने पांघरून ओढून घेतलेले आणि तो आवाज आता जोरजोरात येत होता. ती वर्षाच्या जवळ येत होती. खूप जवळ, अत्यंत जवळ आली होती. ती येऊन वर्षाच्या बेडजवळ धडकली. वर्षाला बेडला एक धक्का बसला आहे असे जाणवले. वर्षाने आपले पांघरून काढून पाहण्याचा निर्णय घेतला आणि तिने हळूहळू आपले पांघरून काढले व बेडच्या बाजूस पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. हुश असे म्हणत तिने समोर पाहिले तर वर्षाच्या चेहऱ्यासमोर तिचा चेहरा होता. अत्यंत भयंकर. तिचे आ वासलेले ते तोंड, आतील काळी जीभ, ते काळपटलेले दात. वर्षा हे पाहून जोरजोरात किंचाळू लागली. ते पिशाच वर्षाच्या शरीरापासून काहीशा अंतरावर हवेत तरंगत होते. त्याचे केस वर्षाच्या चेहऱ्यावर उलटले होते. वर्षा किंचाळली. तिच्या किंचाळण्याने घरातील सर्वांना जाग आली. काय झाले, काय झाले असे म्हणत सर्वजण वर्षाच्या खोलीत धावत आले. वर्षा घामाघूम झाली होती. तिचे ओठ थरथर कापत होते. ते प्रेत आता तिच्या ध्यानीमनी आणि मुख्य म्हणजे त्यांच्या घरात आत त्याने प्रवेश मिळवला होता. आता खरा सुरू झाला होता अनर्थ. वर्षाच्या आईने तिला जवळ घेतले आणि समजावू लागली. तिला त्यांनी पाणी दिले. तेव्हा तिला कुठे शब्द फुटले आणि ती बोलू लागली. भूत, आई भूत आहे इथे. त्यावर प्रथमेश पुढे आला आणि म्हणाला, हे बघ, शांत हो. तुला वाईट स्वप्न पडलं असेल म्हणून तुला ते दिसले असेल. शांत हो आणि दिवसभर ते भूताच्या गोष्टी वाचतेस त्याने दुसरं काय होणार. त्यावर केविलवाण्या स्वरात म्हणाली, दादा खरंच रे, मी पाहिलं आहे. इथेच माझ्या चेहऱ्यासमोर होतं ते. असे बोलत वर्षाला रडू फुटले आणि ती हुंदके देत रडू लागली. वर्षाचे बाबा तिच्या जवळ येऊन तिला शांत करीत होते. तेव्हाच प्रथमेश चिंतेत होता. त्याची नजर तेव्हा खाली गेली आणि त्याने पाहिले तिथे एक वृद्ध माणूस वरती त्याच्याकडे पाहत होता. प्रथमेशला समजले नाही तो कोण होता इतक्या रात्री. आमच्या घराकडे का पाहतोय. वर्षा शांत झाली होती आणि पुन्हा ती झोपी गेल्यानंतर सर्व आपापल्या खोलीत परतले. सकाळ झाली होती. वर्षाला परत ताप आलेला होता. प्रथमेश आता विचारात होता. आपली बहीण बरेच दिवस झाले असे का वागते. तेव्हा त्याच्या अचानक लक्षात आले तो वृद्ध माणूस जो रात्री त्यांच्याकडे पाहत होता. प्रथमेश तडक उठला आणि खाली आला. त्याने बऱ्याच ठिकाणी शोधाशोध केली व इकडे तिकडे विचारत त्याला त्या वृद्धाचे घर भेटले आणि तो एका जवळच्या आवारात पोहोचला. तेव्हा तेथे एक छोटेसे घर होते. प्रथमेश त्याचे दार ठोठावण्यास पुढे झाला, पण तितक्यातच त्याला आतमधून एक आवाज आला, दरवाजा उघडाच आहे, आतमध्ये ये. प्रथमेश चमकला. त्याने दार आत ढकलले व आतमध्ये आला. प्रथमेश काही बोलणार तितक्यात ते वृद्ध त्याला थांबवत म्हणाले, येताना पाहिलं होतं मी तुला माझ्या घराकडे. ये बस. माहीत आहे मला तू कशासाठी आला आहेस. तुझी बहीण भेटली होती मला. तू तिचं ऐकायला हवं होतंस. रात्रीचा सगळा प्रकार तिने खरा सांगितला आहे. प्रथमेश उद्धारला. म्हणजे म्हणायचं काय आहे तुम्हाला की वर्षाने खरंच पाहिले. त्यावर तो वृद्ध म्हणाला, मी तिला टाळले होते त्या खाडीबद्दल सांगण्यास, पण हट्टी आहे ती खूप. गेली तिथे आणि घेऊन आली एक अनाहूत शक्तीसोबत. त्यावर प्रथमेश म्हणाला, तुम्ही कसं हे सांगू शकता. जर हे खरं आहे तर सिद्ध करा. चला माझ्या घरी. असे म्हणल्यास ते वृद्ध देखील प्रथमेशसोबत येण्यासाठी तयार झाले. वाटेत जात जात ते दोघे बोलत होते. प्रथमेश त्यांना विचारत होता, तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर माझ्या बहिणीच्या जीवास धोका आहे. प्रथमेशचे वाक्य तोडून ते म्हणाले, हो आहे तिच्या जीवास धोका. मी अशा बऱ्याच केसेस पाहिल्या आहेत आणि बऱ्याच जणांना यातून सोडवलं पण आहे. आता पाहूयात तुमच्या घरी काय आले आहे ते. असे बोलत बोलत ते घरी पोहोचले. घरी आल्यानंतर वर्षाच्या आईवडिलांचे गोंधळणे स्वाभाविक होते. कोण एक अनोळखी माणूस आपल्या घरात असलेल्या अमानवी ताकदीबद्दल सांगितल्यास कोणाचा देखील विश्वास बसणार नाही. तरी देखील प्रथमेशने त्यास आणले होते म्हणल्यास काहीतरी तथ्य असेलच. म्हणून वर्षाच्या आईवडिलांनी तात्पुरता का होईना विश्वास दाखवला. तसे त्या वृद्ध माणसाने आपल्या समवेत काही सामग्री देखील आणलेली होती. त्याने प्रथमतः बसून सर्वांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितले, हे पहा, तुमच्या मुलीने असं काही वाईट पाहिलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये तसं काही असेल तर आपल्याला लवकरच कळेल. पण एक गोष्ट आहे, ती प्रेतात्मा आपल्यापैकी कोणालाही वशमध्ये करू शकते किंवा ती वर्षाच्या शरीराचा लपवण्यासाठी आधार घेऊ शकते. वर्षाचे आईबाबा यावर विश्वास ठेवण्यास तयार नव्हते, परंतु मुलीच्या जीवाचा प्रश्न होता म्हणून त्यांनी ते मान्य केलं. सर्वजण वर्षाच्या खोलीत आले. वर्षा तेव्हा झोपलेली होती.
त्या आजोबांनी आपल्या झोळीतून एक काळी मेणबत्ती काढली आणि ती वर्षाच्या बेडच्या एका कोपऱ्यावर पेटवून ठेवली। असे करत त्यांनी चारी बाजूला 4 मेणबत्त्या लावल्या, चारी काळ्या रंगाच्या, व त्यांनी सांगितले देखील, जर ती आत्मा सध्या वर्षाच्या शरीरात असेल तर या मेणबत्तीच्या क्षेत्राबाहेर ती पाऊल नाही टाकू शकणार, पण ती वर्षाला नक्की हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल। ते बोलतच होते की तितक्यात वर्षाचे सर्व केस हवेत आले आणि जणू कोणी मुठीत धरले असावे, आणि तसेच तापाने फणफणत असलेली वर्षा तिला कोणीतरी केसांना धरून हवेत उचलले होते। वर्षा मदतीसाठी हात देखील वाढवू शकत नव्हती, ती हवेत होती। तिच्या डोळ्यातून घळघळ पाणी आले होते, वर्षाच्या डोळ्यात पाणी होते। वर्षाला जाणवत होते की आपल्या शरीरावर कोणत्या तरी अतृत्व आत्म्याचा ताबा झाला आहे। वर्षाला खूप त्रास होत होता। ती आईबाबांना हाका मारत होती की मला वाचवा, पण तिच्या घरचे काहीही करू शकत नव्हते असं होतं। तेव्हा लगेच त्यांच्या घरी आलेल्या आजोबांनी वर्षाच्या अंगावर गोमूत्र टाकलं, तसेच वर्षाच्या अंगात असलेले ते पिशाच ओरडू लागले। तेव्हा वर्षाचं ते रूप पाहून घरचे तिच्या घाबरून गेले होते। वर्षाचे ते लाल डोळे आणि चेहरा पूर्ण सुकून गेला होता आणि ते गोमूत्र तिच्या शरीरावर टाकल्याने तिच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या आणि तिचे हात पाय वाकडे झाले होते, केसही तिचे पासले गेले होते। वर्षा आता आक्रमक झाली होती, पण वर्षा कोणालाही इजा करू शकत नव्हती, कारण की त्या आजोबांनी तिच्या बेडभोवती लावलेल्या काळ्या मेणबत्तीमुळे हे वर्षाला समजतात की आपल्या मेणबत्तीमुळे ह्या लोकांना काही करू शकत नाही। म्हणून वर्षात असलेले पिशाच वर्षाला खूप त्रास देऊ लागला आणि ओरडू लागला की मी नाही सोडणार या मुलीला, मी जीव घेणार या मुलीचा, तुम्ही कितीही प्रयत्न करा, मी नाही सोडणार या मुलीला मी माझ्या सोबतच घेऊन जाणार, बघू तुम्ही मला कसे थांबवणार। आणि खी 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 हसू लागले। हे सर्व ऐकून वर्षाच्या घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली। वर्षाच्या घरचे त्या आजोबांच्या पाया पडू लागले आणि म्हणू लागले की वर्षाला वाचवा बाबा, वर्षाची मुक्तता करा त्या पिशाच्यापासून, आम्हाला आमची मुलगी हवी आहे। वर्षा तोपर्यंत हवेत तरंगत होती आणि डोळे फिरवत होती आणि स्वतःला बेडवर आपटून घेत होती, स्वतःचे केस ओढत होती। वर्षाचं रूप खूप भयानक झालं होतं। असं वाटत होते की ते पिशाच आता काही वर्षाला सोडणार नाही, ते तिला घेऊनच जाणार। तेवढ्यातच त्या आजोबांनी जोरजोरात हनुमान चाळीसा बोलायला सुरुवात केली आणि हे ऐकून वर्षात असलेला पिशाच जोरजोरात किंचाळायला लागलं। ते पिशाच एवढ्या जोरात किंचाळत होतं की असं वाटत होतं की कानाचे पडदे फाटतील असं वाटत होतं। तरीही ते आजोबा हनुमान चाळीसा बोलणं काही बंद करत नव्हते, ते सुरूच होतं। तेव्हा वर्षात असलेलं पिशाच वर्षाला खूप वेदना देऊ लागलं। ते पिशाच बाहेर जाण्यासाठी धडपडू लागलं, पण आजोबांनी लावलेल्या त्या मेणबत्तीमुळे बाहेरही येत नव्हते। त्याला तसेच आजोबांनी हनुमान चाळीसा बोलता बोलता त्या पिशाच्यावर गोमूत्र टाकू लागले आणि हे सर्व असह्य होऊन ते पिशाच वर्षाच्या शरीरातून बाहेर आले आणि अचानक गायब झाले। ते पिशाच वर्षाच्या शरीरातून बाहेर येताच वर्षा धाड करून बेडवर कोसळली आणि बेशुद्ध झाली। आजोबांनी प्रथमेशला तिच्या पायात असलेले पैंजण काढून घ्यायला सांगितले आणि ते पाण्यात विसर्जन करायला सांगितले। वर्षा आता त्या पिशाच्यापासून मुक्त झाली होती। वर्षाच्या आईबाबांनी वर्षाला जवळ घेतले आणि वर्षाला जाग करण्याचा खूप प्रयत्न केला, तशी वर्षाला शुद्ध आली होती। वर्षाला काही आठवत नव्हतं। वर्षाची शुद्ध येताच घरचे तिच्या खुश झाले। मग तिच्या घरच्यांनी आजोबांचे हात जोडून आभार मानले। आजोबांनी वर्षाच्या हाताला एक धागा बांधायला दिला आणि बोलले की हा धागा वर्षाचं रक्षण करेल, आणि एक महत्त्वाचा सल्ला दिला की हे घर जमेल तेवढ्या लवकर सोडून द्या। आजोबांचं बोलणं ऐकून वर्षाच्या बाबांनी होकारार्थी मान हलवली। तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।